जिल्ह्यात मागील 24 तासात कोरोनाचे 22 रुग्ण आढळले तर 21 रुग्णांनी आज कोरोनावर मात केली. खानापूर व पलूस तालुक्यातील प्रत्येकी एका रुग्णाचा मृत्यू झालाय. महानगरपालिका क्षेत्रात एकमेव रुग्ण आढळलाय. याशिवाय आटपाडी तालुक्यात 2 रुग्ण, कडेगाव तालुक्यात 1 रुग्ण, खानापूर तालुक्यात 1 रुग्ण, पलूस तालुक्यात 1 रुग्ण, तासगाव तालुक्यात 2 रुग्ण, जत तालुक्यात 7 रुग्ण, मिरज तालुक्यात 1 रुग्ण आणि वाळवा तालुक्यात 6 रुग्ण आढळलेत. राज्याच्या काही भागात रुग्ण वाढत आहेत, मात्र जिल्ह्यातील रुग्णसंख्या स्थिर आहे. मागील 24 तासात जिल्ह्यातील 1140 रुग्णांची कोरोना चाचणी घेण्यात आली. यामध्ये RT-PCR चाचण्या 268 पैकी 18 जण बाधित आढळलेत, तर 874 अँटीजन चाचणीमध्ये 4 जण बाधित असल्याचं स्पष्ट झालंय. दोन्ही चाचण्यांमध्ये मिळून 22 रुग्ण आढळलेत. खानापूर व पलूस तालुक्यातील एका रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. जिल्ह्यात आत्तापर्यंत कोरोनाचे 48,514 रुग्ण आढळलेत, त्यापैकी 1,760 रुग्णांचा मृत्यू झालाय, तर 46,588 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. सध्यस्थितीत जिल्ह्यात 102 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सांगली जिल्ह्यातल्या 15 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पकडण्यात आलेला गांजा आणि ब्राऊन शुगर हा अंमली पदार्थ मुंबई उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार नष्ट करण्यात आलाय. यामध्ये एकूण 1 टन 154 किलो गांजा आणि 25 ग्रॅम 54 मिली ब्राऊन शुगर इतका सुमारे 25 कोटींचा अंमली पदार्थांचा साठा पेटवून नष्ट केलाय. खंडेराजुरी येथील गोळीबार मैदान येथे हा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण, रासायनिक विश्लेषक तसेच पंचांच्या साक्षीने कार्यवाही करण्यात आली. जिल्ह्यातल्या 15 पोलीस ठाण्याच्या हद्दीत कार्यवाही करून सदरचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला होता. यामध्ये जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात गांजाची झाडे पकडण्यात आली होती. जिल्ह्यातून एकूण 1 टन 154 किलोचा गांजा पकडण्यात आला होता, तर 25 ग्रॅम ब्राऊन शुगरही पकडण्यात आली होती. सदरचा हा मुद्देमाल एकूण 25 कोटी रुपयांचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार जप्त केलेल्या मुद्देमालाचा निकाल लागलाय आणि त्याचा तपास पूर्ण झालाय. अशासाठी एक समिती स्थापन केली आहे. त्या समितीच्या आदेशानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या मुद्देमालाची विल्हेवाट लावण्यात येते. जिल्ह्याच्या अंमली पदार्थ अंतर्गत दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल हा नाश करण्याच्या सूचना वरिष्ठ कार्यालयातून प्राप्त झाल्या. 15 पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या 34 गुन्ह्यातील जप्त 1 टन गांजा आणि 25 ग्रॅम 54 मिली ब्राऊन शुगर असा सर्व मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. महापालिका क्षेत्रातील 60 वर्षांवरील 73,557 आणि 45 वर्षांवरील 32,358 नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लस दिली जाणार आहे. त्यासाठी 1 मार्चपासून महापालिकेच्या 9 नागरी हेल्थ सेंटरवर लसीकरण सुरू करण्यात आले. पहिल्या दिवशी याला अल्प प्रतिसाद मिळाला असून 9 केंद्रांवर 37 जणांनी लस घेतली आहे. मात्र मंगळवारपासून या मोहिमेला गती येणार आहे. केंद्र शासनाने देशातील 60 वर्षांवरील नागरिक आणि 45 वर्षांवरील कॉम्रेड आजार असलेल्या नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लस देण्याचा निर्णय 1 मार्चपासून घेतला आहे. त्यानुसार महापालिका क्षेत्रात लसीकरणासाठी नोंदणी सुरू झाली आहे. साधारण महापालिका क्षेत्रात 60 वर्षांवरील 73,557 इतके ज्येष्ठ नागरिक आहेत, तर 32,358 इतक्या कॉम्रेड नागरिक आहेत. यांना महापालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रामध्ये 9 ते 4 या वेळेत लसीकरणाची सोय करण्यात आली आहे. लसीकरणासाठी येताना ज्येष्ठ नागरिकांनी आपलं ओळखपत्र सोबत आणावं आणि 45 ते 59 या वयोगटातील कॉम्रेड नागरिकांनी आपलं वैद्यकीय प्रमाणपत्र सोबत आणावं लागणार आहे. महापालिकेच्या सर्व हेल्थ पोस्टवर जागेवरच ऑनलाईन नोंदणी करून तात्काळ लसीकरण केलं जाणार आहे. सोमवारी दिवसभरात केलेल्या लसीकरणात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत लसीकरण केलं आहे. जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांचे चिरंजीव तसेच सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. त्यांनी स्वतः याबाबतची माहिती आपल्या ट्विटद्वारे दिली आहे. मंत्री जयंत पाटील हे 18 फेब्रुवारी रोजी कोरोना पॉझिटिव्ह आले असून ते सध्या मुंबई येथे क्वारंटाईन आहेत. त्यांचा कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर प्रतीक यांनी तात्काळ स्वतःला होम क्वारंटाईन करून घेतलं होतं. आता प्रतीक यांचाही अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. त्यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटले, माझी कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह, माझी तब्येत उत्तम असून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घरी मी विलगीकरणात आहे. काळजी नसावी, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी योग्य ती काळजी घ्यावी. मास्क सॅनिटायझरचा वापर हा नियमित करावा. मंत्री पाटील यांच्यासोबत आणि त्यांच्या अनुपस्थित प्रतीक पाटील संपूर्ण मतदारसंघात सक्रिय असतात. सांगलीच्या वैभवात भर घालणाऱ्या काळ्या खणीत लवकरच बोटिंग सुरू होणार आहे. महापालिका आयुक्त नितीन काबडनीस यांच्या मार्गदर्शनाखाली काळी खण सुशोभीकरण अंतर्गत उभारण्यात आलेल्या या सेल्फी पॉईंटला जनतेचा प्रतिसाद मिळत असून रंगीबिरंगी कारंजाही सुरू करण्यात आल्या आहेत. सर्वांच्या मदतीने काळ्या खणीचं रुपडे लवकरच पालटणार आहे. मध्यवर्ती असणाऱ्या काळ्या खणीत सुशोभीकरणाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं होतं. या खणीचे सुशोभीकरणाबाबत तातडीने पावले उचलण्यात आली आहेत. पहिल्या टप्प्यात काळ्या खणीतील कचरा बाजूला
केला जातोय. त्याचबरोबर आता मुख्य दर्शनी भागावर आय लव्ह सांगली असा सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलाय. काळ्या खणीमध्ये बसवण्यात आलेल्या रंगीबेरंगी कारंजाही सुरू करण्यात आल्यात. त्यामुळे या सेल्फी पॉईंटवर नागरिक काळ्या खणीचे सौंदर्य पाहण्यासाठी येत आहेत. काळ्या खणीला कंपाऊंड नसल्याने तिथे अपघाताची शक्यता होती, त्यामुळे तातडीने पश्चिम बाजूच्या मुख्य रस्त्यालगत तारेचं कंपाऊंड उभारण्यात आले, ज्यामुळे कोणतीही दुर्घटना होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली आहे. आता सांगलीकर जनतेच्या मागणीनुसार लवकरच काळ्या खणीत सुशोभीकरण अंतर्गत बोटिंगची सुविधा सुरू केली जाणार आहे, त्यामुळे काळ्या खणीमध्ये नागरिक जल पर्यटन करू शकतील असं नियोजन सुरू आहे. याचबरोबर संपूर्ण खणीच्या सोहो बाजूंनी आकर्षक विद्युत व्यवस्था सुद्धा करण्याचं नियोजन आहे. काळी खण रोषणाईने उजळून निघेल आणि यामुळे हे सांगलीतील एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून समोर येईल अशी खात्री आहे. कुपवाडमधील वाघमोडे नगर येथे संदीप शंकर अजेटराव यांच्या घरात स्वयंपाक करत असताना अचानक सिलेंडरमधून गॅस गळती झाली, त्यामुळे घराला आग लागली आहे. ही घटना सोमवारी सकाळी 7:30 सुमारास घडली आहे. वाघमोडे नगरमध्ये संदीप अजेटराव यांच्या घरात सकाळी त्यांची पत्नी स्वयंपाक करत असताना अचानक गॅसला गळती लागून घरात आग पसरली. शेजारी व अजेटराव यांनी तातडीने प्रसंगावधानाने महापालिका अग्निशमन विभागाला फोन करून माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या आगीत संसार उपयोगी साहित्य, दागिने आणि रोख रक्कम असं अंदाजे 2.5 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती घरमालकाने दिली आहे. याबाबत कुपवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलिसांनी पंचनामा केला आहे. महापालिकेचा विकास आराखडा 2016 रोजीच मंजूर झाला आहे, मात्र विकास योजनेचा नकाशा 5 वर्ष लोटली तरी अद्याप प्राप्त झाला नाही आहे. शासन दरबारी पाठपुरावा करून अंतिम नकाशा अहवाल हा मार्गी लावावा यांसह इतर मागण्यांचं निवेदन सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने नूतन महापौर आणि उपमहापौरांकडे देण्यात आले. सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि उपमहापौर उमेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सतीश साखळकर, महेश खराडे, महेश पाटील, हनुमंत पवार, लालू मेस्त्री आदींनी महापौर आणि उपमहापौरांना मागण्यांचं निवेदन दिलं. या निवेदनात म्हटले, तिन्ही शहराच्या प्रगतीसाठी विशेष प्रयत्न नूतन महापौर आणि उपमहापौरांकडून व्हावेत आणि या तिन्ही शहरातील नागरिकांच्या समस्या सुटतील हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. यामध्ये शहरातील विकास आराखडा 2016 सालीच मंजूर झाला आहे, मात्र विकास योजनेचा नकाशा 5 वर्ष लोटली तरी अद्याप प्राप्त झाला नसल्याने आपण त्याबाबत शासनाकडे मंजुरी प्राप्त करून अंतिम नकाशा मिळवून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच महापालिका क्षेत्रातील मंजूर ड्रेनेज योजनेमध्ये विस्तारित भागातील ड्रेनेज प्रस्ताव तयार करण्यात यावा आणि मंजूर योजनेच्या बरोबर विस्तारित भागातील ड्रेनेजचा समावेश करावा. 2018 शासन निर्णयानुसार विकास योजनामधील मंजूर असलेले रस्ते मार्किंग करून ताब्यात घ्यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जिल्ह्यात ज्येष्ठ नागरिकांसह व्याधी असलेल्या नागरिकांसाठी कोरोनाचं लसीकरण सोमवारपासून सुरू झाले, मात्र जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांची नोंदणीच प्रशासनाकडे नसल्याचं स्पष्ट झालंय. तर 1,28,000 व्याधीग्रस्त नागरिकांची नोंद आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या लसीकरणाच्या पहिल्या दिवशी पोर्टलने खोडा घातलाय, त्यामुळे सरकारीसह खाजगी रुग्णालयामध्ये 1:00 प्रत्यक्षात लसीकरण सुरू झालं. जिल्ह्यातील 20 केंद्रांवर 107 ज्येष्ठ नागरिकांना लस देण्यात आली आहे. 45 ते 60 वर्षांपर्यंतच्या आजारी नागरिकांना नोंदणी सक्तीची राहणार आहे, तर 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना नोंदणीशिवाय ओळखपत्रावर लस मिळणार आहे. आरोग्य विभागाकडे सध्या 40,000 कोविशिल्ड लसीचं डोस शिल्लक आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या लसीकरणाला सुरुवात झाली आहे. शासकीय रुग्णालयांसोबत खाजगी हॉस्पिटलमध्येही लसीकरण केलं जाणार आहे. खाजगी रुग्णालयांना जास्तीत जास्त 500 डोस उपलब्ध करून दिली जाईल. लसीकरणाची नोंदणी ऑनलाईन येणार आहे, त्यामुळे खाजगी रुग्णालयांना लसीचा साठा करता येणार नसल्याचं आरोग्य विभागाने स्पष्ट केलं आहे. विरज लक्ष्मी मार्केट ही ऐतिहासिक वास्तू आहे. लक्ष्मी मार्केटच्या वास्तूवरील चारी बाजूने दिसणारे ऐतिहासिक घड्याळ अनेक वर्षांपासून बंद होतं. हे घड्याळ दुरुस्तीचं काम महापालिकेकडून सामाजिक कार्यकर्ते गणेश तोडकर यांनी घेतलं. घड्याळ दुरुस्ती करणारे कारागिरांना आणून या घड्याळ दाखवून हे घड्याळ अनेक प्रयत्नांमधून दुरुस्त करून घेतलंय. गणेश तोडकर यांच्या प्रयत्नांना यश आलं. ऐतिहासिक घड्याळ दुरुस्त झाल्यानंतर घड्याळाचे टोल मिरजकरांना ऐकू येऊ लागलेत. घड्याळ दुरुस्त करण्यासाठी गणेश तोडकर यांनी अनेक कारागिरांना बोलावून ह्या घड्याळाची माहिती दिली, परंतु अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्यातूनही मार्ग काढत अखेर हे मिरज मार्केटच्या वास्तूवर असलेलं रोमन लिपीतील घड्याळ सुरू झाले आणि त्याचे टोल मिरजकरांना ऐकू येऊ लागलेत. सामाजिक कार्यकर्ते गणेश तोडकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. या घड्याळाचं उद्घाटन महापालिका उपायुक्त स्मृती पाटील तसेच सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे आणि नगरसेवक निरंजन आवटी, किरण जामदार, शिवसेनेचे चंद्रकांत मैगुरे, शिवसेनेचे कामगार नेते डॉक्टर महेश कांबळे, नगरसेवक वीरेंद्र थोरात यांच्या उपस्थितीत पार पडले.
कोविड विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर शासनाने केलेल्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी प्रभाग समिती 4 मध्ये राधाकृष्ण मंगल कार्यालय व इतर सार्वजनिक ठिकाणी सामाजिक अंतर आणि विनामास्क आढळल्याने महापालिका आयुक्त नितीन कापडणीस आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या आदेशानुसार सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने 92,000 दंड वसूल केलाय. तसेच सामाजिक अंतर आणि मास्कचा वापर करण्याचं आवाहनही केलं आहे. मिरज शहरातील सार्वजनिक ठिकाणी व मंगल कार्यालयात सामाजिक अंतर व विना मास्क कार्यक्रम सुरू आहेत. शासनाने आवाहन करून सुद्धा नियमांचं उल्लंघन होत असल्याने महापालिकेने राधाकृष्ण मंगल कार्यालय, गजानन मंगल कार्यालय, शाह दरबार हॉल, जेके हॉल इथे कार्यक्रमात सामाजिक अंतर न राखणं आणि विना मास्क कार्यक्रम सुरू असल्याचं आढळून आल्याने प्रत्येकी कार्यालयात 20,000 रुपये दंड आणि हातगाडे, मार्केट आदी सार्वजनिक ठिकाणी असा एकूण 92,000 दंड वसूल करण्यात आलाय. विना मास्क आणि सामाजिक अंतर न ठेवणाऱ्यांवर आता दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. शहरातील मंगल कार्यालय, क्लासेस, हातगाडे, मार्केट इतर ठिकाणी आता महापालिकेची नजर असून जर शासनाच्या आव्हानाला कोणी प्रतिसाद देत नसेल तर महापालिका त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचंही सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांनी सांगितलं आहे.